So in our last lecture, we have seen the concept of capital punishment. We have seen the arguments in favor of keeping the capital punishment continue in the law book. And now we are going to deal with the argument which are against the capital punishment. One of the very strong argument which is there against the capital punishment is that it is violative to the Article 21 of the Indian Constitution, because Article 21 gives us the right to life and capital punishment takes back the right to life. So therefore, on an argument that it is contradictory to Article 21 of the Indian Constitution, many have tried to challenge this concept of the fashi, concept of the capital punishment. Okay, so we'll start with the arguments against the capital punishment today. Okay, so point starting is the argument against the capital punishment. Number one, नो डिटरंट इफेक्ट इज द व्हेरी फर्स्ट पॉइंट. ओके, म्हणजे ज्या देशांच्या मध्ये कॅपिटल पनिशमेंट आहे त्या देशांच्या तरी कुठे क्राईम रेट कमी झालेला आहे. त्यामुळे कॅपिटल पनिशमेंट असली की लोकांना भीती राहील आणि ते क्राईम करणार नाहीत. हे जे म्हणणं आहे हे रॉंग आहे. अशा ओपिनियनवर पहिला आर्ग्युमेंट केलेला आहे की कॅपिटल पनिशमेंटला डिटरंट इफेक्ट नाही. Capital punishment would not serve its deterrent object, because in a countries where capital punishment is a major punishment, the offense for which it is prescribed are still being committed. Okay, say for example in England, in India, still which punishment is there? Capital punishment, but still crime rate is not being getting lower. On the contrary, there are certain countries in which a capital punishment is abolished. लाईक युएसएच्या काही स्टेट्स मध्ये कॅपिटल पनिशमेंट काय केले तर अबॉलिश केले, तरी तिथे काही क्राईम रेट वाढला नाही कॅपिटल पनिशमेंट अबॉलिश केली म्हणून सो काय पॉइंट आहे तर कॅपिटल पनिशमेंटला डिटरंट इफेक्ट आहे हे म्हणणं काय तर चुकीचं आहे. फाशीची शिक्षा दिली ना संपला तो माणूस, तिथं सुधारायचा काय चान्स आहे का त्याला तर नाही. सो नो चान्स ऑफ द रिफॉर्मेशन. Capital punishment may be preventive, but it does not give a chance to the offender to reform himself, and they live life as a good citizen. सुधारण्याचा कुठलाही चान्स त्याला नाही आहे तिथं. ओके, then no chance of the retraction. सगळ्यात वर्स्ट पार्ट असतो फाशीच्या शिक्षेचा. समजा एखाद्या इनोसंट व्यक्तीला फाशी झाली तर आहे ना परत रिट्रॅक्ट करता येईल किंवा परत घेता येईल का सांगा. तो फाशी गेल्यानंतर ती पनिशमेंट रिटर्न आणता येऊ शकते का, तो व्यक्ती रिटर्न आणता येऊ शकते का तर नाही. त्यामुळे मागे येण्याचा रिट्रॅक्शनचा कुठलाही चान्स नसतो. समटाइम इट मे हॅपन दॅट द पर्सन टू हुम द डेथ पेनल्टी इज गिवन मे सबसिक्वेंटली फाउंड टू बी इनोसंट. ऍट दॅट टाइम इट an innocent person will be hanged. बऱ्याचदा त्यामुळे असं होईल की इनोसंट पर्सनला फाशी होऊन जाईल तिथं. दिस हॅपन बिकॉज ऑफ द व्हेरी नेचर ऑफ द कॅपिटल पनिशमेंट, जी आपल्याला एकदा दिली की दिली परत रिट्रॅक्ट करता येत नाही. कॅनॉट बी रिट्रॅक्टेड वन्स गिवन. देन जे मी तुम्हाला मगाशी म्हटले ना, मेन आर्ग्युमेंट हे करतात की आर्टिकल 21 ला व्हायोलेट करताय म्हणून हे अनकॉन्स्टिट्युशनल आहे. Killing of a human being is prohibited by the law, but in some cases of the capital punishment, a man is illegally killed by another man. म्हणून काही जण फाशीच्या शिक्षेला ना ज्युडिशियल मर्डर असं म्हणून पण काय करतात सांगा तर कॉल करतात तिथं. अगेन अनदर आर्ग्युमेंट इज दॅट when government cannot give the life, then how government can take back the life? Life to be given is the function of the God, and so life to be taken should also be the function of the God. Okay, and that's the next argument against capital punishment is the when state cannot give the life, then it cannot take away the life. Government तुम्हाला लाईफ देऊ नाही शकत तर घेऊ पण नाही शकत. then next one, अमानवी शिक्षा ही इनह्युमन आणि बार्बरिक म्हणजे क्रुएल पनिशमेंट आहे. जस्टिस पी.एन. भगवती तर ना फाशीच्या शिक्षेच्या पूर्ण अपोजिट होते. काय त्यांचं कुठलेही जजमेंट तुम्हाला फाशी दिली असं मिळणार नाही. जस्टिस पी.एन. भगवती स्टेट डेथ पेनल्टी इज इरवोकेबल दिली परत बदलता येत नाही. इट कॅनॉट बी रिकॉर्ड, परत मागं घेता येत नाही. इट एक्सटिंग्विश द फ्लेम ऑफ अ लाईफ फॉर एव्हर. माणसाचं लाईफ फॉर एव्हर काय होते सांगा तर विजता येते. एक्सटिंग्विश द फ्लेम ऑफ द लाईफ फॉर एव्हर, जे आपण मराठीत म्हणतो ना प्राण ज्योत मावळली, तर ते इंग्लिश मध्ये असं म्हणतात extinguish the flame of the life forever. It is destructive of the right to life, which is the most precious right of all given under Article 21 of the Indian Constitution. Indian Constitution च्या Article 21 खाली जो आपल्याला राईट टू लाईफ दिलेला आहे त्याच्या अगेन्स्ट आहे. म्हणून इनह्युमन आणि
बार्बरिक पनिशमेंट म्हणून कन्सिडर केलेली आहे त्याला हा. देन ऍक्च्युली त्यानं मला मारलं म्हणून मी त्याला मारून टाकणार हा, म्हणजे बदला फॉर्मची पनिशमेंट आहे ना ही, त्यामुळे रिट्रिब्युटिव्ह पनिशमेंट असं म्हणून पण याला काय करतात सांगा तर क्रिटिसाइज करतात हा. कॅपिटल पनिशमेंट इज रिट्रिब्युटिव्ह. रिट्रिब्युटिव्ह स्टँड्स फॉर बदला इन द नेचर as it takes the life in return of the life, कारण लाईफच्या बदल्यात लाईफ असं आहे तिथं हा. देन नेक्स्ट वन बघा, परत फर्स्ट पॉइंट होता तोच साधारण एंड पॉइंट होतोय तिथं की डिटरंट इफेक्ट आहे कॅपिटल पनिशमेंटला, हे म्हणणं चुकीचं आहे. कारण कॅपिटल पनिशमेंट जिथं आहे तिथं अजून काही क्राईम रेट कमी झालेला नाहीये हा. बिकॉज इट इज नॉट नेसेसरी दॅट अ पर्सन हु हॅड कमिटेड द क्राईम विल ऑलवेज रिपीट इट. वन थिंग इज दॅट वन, ज्याने एकदा क्राईम केलाय तो परत परत तोच क्राईम करेल हेही जरूर नाही, आणि फाशी दिली म्हणून बाकी घाबरतील हेही जरूर नाही. Or those who do not commit will be feared with the death penalty. Okay, so therefore it's better to abolish the capital punishment. Huh? Everyone will have his own arguments. Okay, so we have seen both the side. कॅपिटल पनिशमेंट अबॉलिश करा असं म्हणणाऱ्यांचे आर्ग्युमेंट्स पण डिस्कस केले, आणि कॅपिटल पनिशमेंट इन पिक्चर राहू दे असं म्हणणाऱ्यांचे पण आर्ग्युमेंट्स आपण काय केले सांगा तर डिस्कस केले. ओके, नाउ व्हॉट इज द व्यू ऑफ आवर ज्युडिशरी हा. So it is very necessary while writing down the question of capital punishment, you should write down the case laws as well. Ha. Number one case, Jagmohan Singh versus State of Uttar Pradesh. Ha. Capital punishment म्हणजे IPC सेक्शन 302 चॅलेंज केलेला होता, जो फाशीची शिक्षा मर्डर साठी प्रिस्क्राइब करतो हा. द कॉन्स्टिट्यूशनल व्हॅलिडिटी ऑफ सेक्शन 302 was challenged in this case. Okay, accordingly in this case the death sentence was held by the court as having the deterrent effect. Okay, आणि डेथ सेंटेन्स कॉन्स्टिट्यूशनला व्हायोलेटिव्ह आहे हा. पण कोर्टानं द कोर्ट रेफर्ड 25th report of the Law Commission of India and stated India cannot take the risk of experiment of a abolition of the capital punishment. सुप्रीम कोर्टाने क्लिअर केलं की कॅपिटल पनिशमेंट काय आर्टिकल 21 कॉन्स्टिट्यूशनला व्हायोलेटिव्ह नाही आहे. इनफॅक्ट डेथ पनिशमेंटला अबॉलिश करण्याची रिस्क इंडिया घेऊ शकत नाही. त्यामुळे हा जो प्रयोग आहे एक्सपेरिमेंट आहे ते माणूस करू शकणार नाही, इंडिया करू शकणार नाही का, कारण ती मोठी रिस्क होईल तिथं हा. सो इन ऑल कॅपिटल पनिशमेंट राहू दे इन स्टॅट्यूट बुक असं ओपिनियन कुणाचं होतं सांगा तर जगमोहन सिंग वर्सेस स्टेट ऑफ उत्तर प्रदेश हा. माची सिंग वर्सेस स्टेट ऑफ पंजाबचे केस फेमस आहे, नोन फॉर रेअरेस्ट रेअर केस म्हणून हा. म्हणजे फाशीची शिक्षा द्या, ओके, नो इश्यू, इट्स नॉट व्हायोलेटिव्ह टू आर्टिकल 21 ऑफ द इंडियन कॉन्स्टिट्यूशन, but it should be given in the rarest rare case. Now what is this, how we should decide that this case is a rarest rare case? There are two questions which should be answered. Okay, and if the answer goes on in favor of fashi, then only the fashi should be given. Okay, in the above cases Supreme Court let down while awarding the capital punishment. Two questions may be asked. What are the two questions baga? Number one, is there something uncommon about the crime? तो क्राईम काहीतरी वेगळ्या पद्धतीने अनकॉमन पद्धतीने केलाय का. आणि नंबर टू, असं वाटतंय का ह्युमन सेंटिमेंट्स ना की ह्या केस मध्ये एक्सेप्ट फाशी दुसरा कुठला पर्याय असूच शकत नाही हा. आर देयर सर्कमस्टन्सेस दॅट देयर इज नो अल्टरनेटिव्ह टू इम्पोज द डेथ सेंटेन्स. ओके, लाईक दिल्ली रेप केस हा, एव्हरीवन वॉज ऑफ द ओपिनियन की देयर इज नो अल्टरनेटिव्ह टू द डेथ सेंटेन्स हा. ह्या केस मध्ये फाशी ही व्हायलाच पाहिजे हा. कसा, देयर इज नो अल्टरनेटिव्ह to this person for the crime he has committed except to give the capital punishment. Okay, the Supreme Court stated that the capital punishment should be given in the rarest rare case. Then Dhananjay Chatterjee is the state of West Bengal. Now in this case, as I have told you, capital punishment was executed in the year 2004 after almost 14 years. आणि रेप विथ मर्डरचा चार्ज होता या केसचा. In this case, a capital punishment was inflicted to the offender who was guilty of the offense of the rape. In this case, the court held that the measure of the punishment must depend upon the atrocity of the crime. त्याने किती मोठा गुन्हा केला, atrocity of the crime किती आहे त्यावर त्याला पनिशमेंट किती द्यायची हे ठरेल तिथं. ओके, and the conduct of the criminal and unprotected state of the victim. Accordingly, in the year 2004, 41 वर्षाचा ओल्ड फॉर्मर सिक्युरिटी मॅन धनंजय चॅटर्जी was executed for raping and killing 14-year-old school girl in Calcutta.
काय झालं सांगा तर कलकत्तामध्ये फाशीची शिक्षा इम्प्लिमेंट झालेली होती या व्यक्तीवरती धनंजय चॅटर्जी फॉर कमिटिंग द रेप विथ मर्डर क्राईम. देन मिथू सिंग वर्सेस स्टेट ऑफ पंजाब. हा तुम्हाला एक सांगितलं लक्षात आहे तुम्हाला सेक्शन 303 आयपीसीचा म्हणत होता की जो पर्सन ऑलरेडी लाईफ इम्प्रिझनमेंट फेस करतोय आणि त्यानं परत असा काही गुन्हा केला की ज्याला फाशीची शिक्षा आहे तर त्याला कंपल्सरी फाशीची शिक्षा द्या. जज शुड नॉट हॅव द डिस्क्रिशन इन दॅट पर्टिक्युलर केस. बट हे जो सेक्शन 303 होता हा चॅलेंज केला गेला होता आयपीसीचा या केसमध्ये आणि सुप्रीम कोर्टाने पण सेक्शन 303 स्ट्रक डाऊन करून टाकला. हा काय केलं त्याला तर स्ट्रक डाऊन करून टाकला ऍज अ व्हायोलेटिव्ह टू द कॉन्स्टिट्यूशन आणि सांगितलं की इन ऑल केसेस जज विल हॅव द डिस्क्रिशन टू डिसाइड whether to give the capital punishment or not. Okay, so under section 303 of the IPC, capital punishment mandatory hota, mandatory compulsory. Accordingly, section 303 was challenged in this case. Supreme Court struck down section 303, which provide mandatorily death sentence for the offender for already undergoing the life imprisonment. Okay, so in India, mixed approach है judiciary चा. There is a mixed judicial approach as relating to the capital punishment. Hence, capital punishment is the punishment of death sentence, generally awarded to those guilty of the serious crime like a murder, rape, terrorism cases वगैरह. India मध्ये few offenses are there ज्याच्यासाठी capital punishment दिलेली आहे. Okay, like 302, 303, डकैती with murder, etc. Okay, so here we finishing our type number 1 of the punishment, that is fashi, capital punishment. Now we are going to see the second type of punishment, that is very simple, jail मध्ये पाठवतात. Rigorous imprisonment, simple imprisonment and solitary confinement. असे imprisonment चे काय सांगा तर 3 प्रकार आहेत. ओके, सो imprisonment may be of a 3 type. Simple imprisonment ज्यात हार्ड लेबर वगैरे काय करायला होते नुसतं जेलमध्ये ठेवतात. Rigorous imprisonment त्याला जेलमध्ये काय करायला होते तर हार्ड लेबर करायला होते आणि सॉलिटरी कन्फाइनमेंट बऱ्यापैकी एकांतवास एकट्यालाच ठेवलं जाईल जेलमध्ये. Imprisonment present the most simple common form of a sentence to the criminal for the purpose of preventing him from committing the crime commit करण्यापासून प्रिव्हेंट करायला एक सिंपल फॉर्म ऑफ पनिशमेंट काय सांगत तर इम्प्रिझनमेंट. सिंपल आणि रिगरियस इम्प्रिझनमेंट आर व्हेरी कॉमन आणि सॉलिटरी कन्फाइनमेंट मात्र अगदीच अनकॉमन आहे. इट इज अवॉर्डेड ओनली इन द रेअरेस्ट रेअर केस. ऑलमोस्ट आता ती अबॉलिश झालं जमा आहे पण फक्त ऑन पिक्चर अबॉलिश झालेली नाही अजून. द मॅक्झिमम इम्प्रिझनमेंट कॅन बी अवॉर्डेड फॉर अन ऑफेन्स इज अ 14 year. कुठल्याही गुन्ह्यासाठी जास्तीत जास्त शिक्षा किती असेल सांगा तर 14 वर्ष. अँड मिनिमम काय असेल सांगा तर 1 दिवसाची साधी कैद. 1 day simple imprisonment may be the lowest punishment. Okay, hence imprison simple असेल rigorous असेल, partly simple असेल partly rigorous असेल. ओके, दोन्हीचे इलस्ट्रेशन्स बघूया. ओके, illustrations when rigorous imprisonment is prescribed under IPC, grievous hurt गंभीर इजा केला असेल तर हाऊस ट्रेसपास घरामध्ये न परमिशन काढता क्राईम करण्यासाठी घुसला असाल, खोटा एव्हिडन्स देऊन समोरच्याला फाशी द्यायला लावला. Giving or fabricating false evidence with the intention to procure the conviction of the capital punishment. In all cases, which type of imprisonment is there? Rigorous imprisonment. Okay, आणि आता simple imprisonment बघा, refusing to take oath, शपथ घ्यायला डिनाय केले, बदनामी केली एखाद्याची, डिफमेशन आणि दारू पिऊन दंगा वगैरे, मिसकंडक्ट बाय द ड्रंकन पर्सन. ओके, इन दिस केसेस साधी कैद करतात. ओके, सिंपल इम्प्रिझनमेंट काय तर पनिशमेंट आहे तिथं. ओके, नाव यू कॅन गो फॉर अ सॉलिटरी कन्फाइनमेंट. बाय मिस्टेक असलं तर याच्यावरती इंडिव्हिज्युअल शॉर्ट नोट पण असू शकते. बघा, छोटस एक उदाहरण फॉर्म मध्ये सावरकरांना जी काळ्या पाण्याची शिक्षा दिलेली होती की नाही ती खूप हार्श होती खरं तर सॉलिटरी कन्फाइनमेंट पेक्षा, पण ती म्हणजे साधारण काय तर सॉलिटरी कन्फाइनमेंट ज्याच्यामध्ये त्या व्यक्तीला एकट्यालाच त्या पर्टिक्युलर रूम मध्ये म्हणा जेलमध्ये त्या एका लॉकअप मध्ये ठेवलं जाईल. नोबडी विल बी देअर. त्याला फूड अँड ऑल दॅट पण बाजूने काय केलं जाईल प्रोव्हाइड केलं जाईल पण कुणीच त्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये असणार नाही अजिबातच. कन्फाइनिंग द कन्व्हिक्ट इन अ सॉलिटरी प्रिझन सेल विदाउट वर्क without any contract was made punishable for the harmful criminal. Okay, solitary confinement means keeping, here you can make a points also. Okay, small a करायचा, meaning of the solitary confinement. Small a, meaning of the solitary confinement. Solitary confinement means keeping a person thoroughly isolated from any kind of the contact
विथ द आउटसाइड वर्ल्ड. ओके, आउटसाइड वर्ल्ड बरोबर कुठलाही कॉन्टॅक्ट न ठेवता त्याला एकटं बाजूला ठेवलेलं आहे. इट इज इन्फ्लिक्टेड विथ द व्यू दॅट द फिलिंग ऑफ लोनलीनेस मे प्रोड्यूस द इन्फ्लुएन्स ऑन द क्रिमिनल अँड दस रिफॉर्म हिम. ह्याच्या मागचा हेतू काय सांगा तर एकटा राहिल्यामुळं तो काय होईल तर सुधरेल, बदलेल. बट सुप्रीम कोर्ट has inflicted it in a very rarest rare case. पण सुप्रीम कोर्टाने पण सांगितलंय जसं फाशी आहे ना तसंच कॅपिटल पनिशमेंट लाईक सॉलिटरी कन्फाइनमेंट शुड बी ऑल्सो बी गिवन ओनली इन द रेअरेस्ट रेअर केस. कारण ना फार लॉंग पिरियड माणूस एकटा राहिला की तो वेडा होऊ शकतोय. ओके, इफ they continued for a long time it can affect the human mental faculty adversely and therefore certain rule limit laid down. सो वन बाय वन ते रूल्स काय करूया सॉलिटरी कन्फाइनमेंटच्या आपण डिस्कस करूया. ते स्मॉल बी करायचा रूल्स टू द सॉलिटरी कन्फाइनमेंट. सॉलिटरी कन्फाइनमेंट हे फक्त आयपीसी खालच्या गुन्ह्यांसाठी दिले जाते. अदर ऑफेन्सेस ना नाही आहे. सॉलिटरी कन्फाइनमेंट कॅन बी अवॉर्डेड ओनली टू द आयपीसी ऑफेन्सेस. ओके, नंबर 2 बघा काय लिहिलं आहे. The court can award the punishment only where the offender is punishable with the rigorous imprisonment. ओरिजिनल शिक्षा तुमची सिंपल इम्प्रिझनमेंट असेल तर रिगोरियस इम्प्रिझनमेंट ओरिजिनल शिक्षा जर तुमची सिंपल इम्प्रिझनमेंट असेल तर सॉलिटरी कन्फाइनमेंट देत नाही. ओरिजिनल शिक्षा जर रिगोरियस इम्प्रिझनमेंट असेल तर त्याचा काही भाग काय केला जाऊ शकतो तर सॉलिटरी कन्फाइनमेंट मध्ये राहायला लावला जाऊ शकतो. सॉलिटरी कन्फाइनमेंट कॅनॉट बी इम्पोज्ड ॲज अ पार्ट ऑफ द इम्प्रिझनमेंट इन लिeu ऑफ अ फाईन. तुम्ही फाईन भरला नाही म्हणून सॉलिटरी कन्फाइनमेंट असं कधीही होणार नाही. देन बघा सॉलिटरी कन्फाइनमेंट कॅन बी इम्पोज्ड ऑन एनी पोर्शन ऑर अ पोर्शन ऑफ द सबस्टॅन्टिव्ह सेंटेन्स. मूळ शिक्षेचा थोडासा पोर्शन काय म्हणून देतात सांगा तर सॉलिटरी कन्फाइनमेंट. सगळी मूळ शिक्षा सॉलिटरी कन्फाइनमेंट देत नाहीत कधी. बघा मॅक्झिमम किती काळ सॉलिटरी कन्फाइनमेंट देता येईल बघा. द टोटल पिरियड ऑफ द सॉलिटरी कन्फाइनमेंट कॅनॉट एक्सेड 3 months in the whole according to the following rule. इन ऑल सॉलिटरी कन्फाइनमेंटचं मॅक्झिमम पिरियड किती असेल सांगा तर 3 महिने. पण ते 3 महिने सुद्धा सलग नाही द्यायच्या. त्या 3 महिने देताना पण काही नियमांचं पालन करायचं. काय बघा, इफ द टर्म ऑफ इम्प्रिझनमेंट इज अप टू 6 months, तुमची मूळ शिक्षा 6 महिन्यापर्यंत असेल तर सॉलिटरी कन्फाइनमेंट मॅक्झिमम 1 month देता येते. तुमची मूळ शिक्षा मॅक्झिमम 6 महिन्यापर्यंत असेल तर सॉलिटरी कन्फाइनमेंट मॅक्झिमम 1 month पर्यंत. जर तुमची टर्म ऑफ इम्प्रिझनमेंट मोर दॅन 6 months आहे पण लेस दॅन 1 year आहे तर मॅक्झिमम सॉलिटरी कन्फाइनमेंट किती देतात तर सांगा तर 2 months. आणि जर तुमची मूळ इम्प्रिझनमेंट इज मोर दॅन 1 year तर सॉलिटरी कन्फाइनमेंट काय होईल सांगा तर इट शुड नॉट एक्सीड 3 months. ओके, म्हणजेच इन ऑल अशा पद्धतीने ते सॉलिटरी कन्फाइनमेंट काय करता येते तर देता येते. वाईल एक्झिक्युटिंग द सॉलिटरी कन्फाइनमेंट परत बघा एक सलग 3 महिने कधी देता येईल का तर नाही. 14 दिवस द्यायची, 14 दिवसाचा परत गॅप. While executing the solitary confinement, care must be taken that such a confinement does not exceed 14 days at a time. Okay, with the interval of 14 days between the two period of the solitary confinement. Okay, solitary confinement can be awarded even if the case is tried summarily. Summary trial झाली तरी पण सॉलिटरी कन्फाइनमेंट देतात. इन ऑल इंग्लंडमध्ये तर सॉलिटरी कन्फाइनमेंट अबॉलिशच केलेलं आहे आणि इंडियामध्ये इट इज इन्फ्लिक्टेड ओनली इन द रेअरेस्ट रेअर केस इन्फ्लिक्ट केलं जाते त्याला. ओके, नाव द थर्ड टाइप ऑफ पनिशमेंट इज द प्रॉपर्टीची जप्ती, फॉरफिचर ऑफ द प्रॉपर्टी. फक्त 2 ऑफेन्सेस मध्ये आता फॉरफिचर ऑफ द प्रॉपर्टीची शिक्षा राहिली काय, बाकी सगळीकडे ती अबॉलिश करून टाकलेली. फॉरफिचर ऑफ द प्रॉपर्टी एज अ फॉर्म ऑफ पनिशमेंट इज नाव abolished except in the following offenses. बघा, committing depredation on the territories of the power at a peace with the state attract this particular punishment. कशासाठी बघा, committing depredation. Now you may have the question in your mind की what is mean by this word depredation. Depredation म्हणजे काय सांगा तर an act of attacking. depredation म्हणजे हल्ला, अटॅक करणं. ओके, तर ज्या देशांच्या बरोबर आपला देशाचं शांततापूर्ण रिलेशनशिप आहे अशा देशाच्या टेरिटरीवरती हल्ला करणं. ओके, आणि मग त्या हल्ल्यात जी प्रॉपर्टी मिळालेली असते की नाही ती सगळी प्रॉपर्टी काय होते सांगा तर जप्त करतात, फॉरफिट करतात. कमिटिंग अ डिप्रेडेशन ऑन द टेरिटरीज ऑफ एनी पॉवर ऑफ कुठली पॉवर, एनी पॉवर म्हणजे कंट्री अशा अर्थानं ऍट पीस विथ द स्टेट attracts this particular punishment. Whoever knowingly receiving property taken as above
मेन्शन ऑर इन वेजिंग वॉर, ज्यानं पुन्हा ती डिप्रेडेशन मधली प्रॉपर्टी किंवा वेजिंग वॉर मधली प्रॉपर्टी रिसीव्ह केलेली असेल त्याची प्रॉपर्टी काय केली जाऊ शकते सांगा, तर जप्त केली जाऊ शकते. हा, आणि लास्ट पब्लिक सर्वंट, ज्याला माहित आहे की प्रॉपर्टी डिप्रेडेशन मधली आहे तरी सुद्धा तो घेतोय तर त्याची पण प्रॉपर्टी जप्त केली जाऊ शकते. A public servant who improperly purchases property which by virtue of his office is legally prohibited from purchasing. Okay, so all these particular cases are considered to be the cases की ज्याच्यामध्ये forfeiture of the property punishment आहे. Okay, and the last type of punishment is a fine. हा सगळ्यात छोटी punishment. हा, fine is also the mode of awarding the punishment. हा, under Indian Penal Code माहिती आहे ना तुम्हाला दंड. Sometimes the provision itself provide the amount of the fine. कधी कधी ना प्रोव्हिजन मध्ये दिलेलं असतं की सब्जेक्ट टू द फाईन ऑफ ₹500, ₹1000, ₹100. हा, आणि कधी कधी अमाऊंट दिलेली नसते, मग अमाऊंट त्यावेळेला कोर्टाला ठरवावी लागते. ओके, when no such amount is expressed to which a fine may be extended, the amount of the fine to which offender is liable, हा, त्यावेळेला काय असेल बघा, अमाऊंट ऑफ फाईन इज अनलिमिटेड. ओके, कारण अमाऊंट दिलेली नाही ना तिथं, मग ती अमाऊंट कोण ठरवेल सांगा, त्यावेळेला तर कोर्ट ठरवेल. हा, is to be decided in the discretion of the court. हा, but of course बघा, कोर्टाने एक भिकाऱ्यानं गुन्हा केलेला आहे आणि त्याला अमाऊंट ऑफ फाईन लावावं लागले 5 लाख, असं कधी होईल काय, तर नाही. त्यामुळे द अमाऊंट ऑफ फाईन शुड नॉट बी कशी नको सांगा, तर एक्सेसिव्ह नको. हा, कोर्टाला डिस्क्रिएशन अमाऊंट ऑफ फाईन डिसाइड करायचा, पण इट शुड नॉट बी एक्सेसिव्ह. हा, while expressing the view on the fine as a punishment, Supreme Court stated in a Umar Dalal versus State, हा, फाईन कसा इम्पोज करावा, किती इम्पोज करावा हे सांगताना सुप्रीम कोर्टाने कुठल्या केसमध्ये बघा, उमर दलाल वर्सेस स्टेटच्या केसमध्ये काय सांगितलं, इन इम्पोजिंग अ फाईन इट इज नेसेसरी टू हॅव रिगार्ड टू द पिक्युनरी सर्कमस्टान्सेस. हा, म्हणजेच इकॉनॉमिक कंडिशन ऑफ द अक्यूज पर्सन. फाईनची अमाऊंट ठरवताना त्या आरोपीची आर्थिक परिस्थिती काय आहे, त्याच्या पिक्युनरी सर्कमस्टान्सेस काय ते बघितल्याशिवाय फाईन ठरवू नये. ओके, इफ द ऑफेंडर मेक अ डिफॉल्ट ऑफ द पेमेंट ऑफ फाईन, it is competent for the court to direct that the offender shall suffer imprisonment for certain term, ha, as for following provision. Okay, जर त्यानं फाईन नाही भरला तर फाईन नाही भरला म्हणून जेल असं पण शिक्षा द्यायचा कोर्टाला अधिकार आहे. हा, मग तो किती, तर वी विल डिस्कस. ओके, हा, नंबर 1, if the offense is punishable with fine as well as imprisonment. मूळ गुन्ह्यासाठी शिक्षा कशी आहे सांगा, तर जेल पण आणि फाईन पण. तुम्ही आता आयपीसी शिकत जाल की नाही तर तुम्हाला समजत जाईल, देर आर टाइप ऑफ ऑफेन्सेस की जिथं असं लिहिलेलं असेल, ही शॅल बी पनिश्ड विथ इम्प्रिझनमेंट अप टू 1 year और फाईन और बोथ. हा, किंवा ही शॅल बी पनिश्ड विथ इम्प्रिझनमेंट अप टू 1 year अँड फाईन. हा, किंवा ही शॅल बी पनिश्ड विथ फाईन ओनली. त्यामुळे अशा टाईपनं वेगवेगळ्या पद्धतीने फाईन इन्क्लुडेड एक्सक्लुडेड असतं पनिशमेंट मध्ये. तर पहिला मुद्दा आपण जो डिस्कस करतोय तो काय सांगा, तर इफ द ऑफेन्स इज अ पनिशेबल विथ इम्प्रिझनमेंट ॲज वेल ॲज फाईन. म्हणजे लक्षात येतं ऑफेन्सला पनिशमेंट काय सांगा, तर इम्प्रिझनमेंट पण आहे अँड फाईन पण आहे. इम्प्रिझनमेंट अँड फाईन दोन्ही आहे तिथं. हा, बघा, इन सच अ केस द इम्प्रिझनमेंट इन डिफॉल्ट ऑफ अ फाईन कॅनॉट एक्सीड 1/4 ऑफ द टर्म ऑफ इम्प्रिझनमेंट फिक्स फॉर दॅट ऑफेन्स. हा, म्हणजे बघा एक्झाम्पल कळेल तुम्हाला. वाय इज कन्व्हिक्टेड ऑफ द थेफ्ट, वाय वरती चोरीचा आरोप लागला. हा, and sentenced to some month of imprisonment and fine of 400 rupees. हा, त्याला काही एक्सवायझेड पनिशमेंट दिली समजा, से फॉर एक्झाम्पल त्याला काय केलं सांगा, तर 3 वर्षाची जेल दिली. हा, आणि फाईन 400 रुपये. आता त्याला फाईन नाही भरला, हा, तर इम्प्रिझनमेंट इन डिफॉल्ट ऑफ द फाईन इज अ 1/4 ऑफ द 3 year. 1/4 ऑफ द 3 year म्हणजे लक्षात आलं तुम्हाला, थेफ्ट साठी पनिशमेंट 3 year, म्हणून मग त्याला थेफ्टचा फाईन नाही भरला म्हणून मूळ गुन्ह्याला जेवढी शिक्षा आहे त्याच्या 1/4 त्याला काय होऊ शकतं, तर फाईन नाही भरला म्हणून जेल होऊ शकते. म्हणजे फाईन नाही भरला म्हणून जेल किती असेल सांगा, तर 9 months. हा, दॅट इज एनी टर्म अप टू द 9 months मे बी द इम्प्रिझनमेंट इन डिफॉल्ट ऑफ द फाईन. ओके, आता when offense is punishable with a fine only, म्हणजे जेल नाहीच आहे मूळ गुन्ह्यात, मूळ गुन्ह्यात फक्त फाईन आहे, तर बघा इन सच सर्कमस्टान्सेस इन डिफॉल्ट ऑफ द फाईन विल बी ॲज फॉलोज. हा, जर त्यानं फाईन जो भरला नाही तो 50 रुपये पर्यंत असेल, म्हणजे फाईन इज रुपीज अप टू 50, तर फाईनच्या इन डिफॉल्ट जेल 2 महिने. हा, देन फाईन जर अप टू 100 रुपीज असेल तर फाईनच्या इन डिफॉल्ट जेल 4 महिने, आणि फाईन
इन एनी अदर केस 100 रुपयापेक्षा वरती कितीही फाईन असेल आणि तो तुम्ही भरला नसेल तर इम्प्रिझनमेंट इन डिफॉल्ट ऑफ द फाईन किती असेल सांगा तर 6 मंथ. म्हणजे इन ऑल केसेस हा जेलमध्ये तुम्हाला फाईन नाही भरला म्हणून जे पाठवतील या क्लॉज खाली ते मॅक्झिमम किती असेल सांगा तर 6 मंथ मॅक्झिमम. फाईन नाही भरला म्हणून जेल अशी कन्सेप्ट तिथं होऊ शकते. ओके, सो हिअर these all are the kinds of the काय आपण डिस्कस केले सांगा तर पनिशमेंट आपण डिस्कस केले. ओके, जस्ट टू रिवाइज बघा कारण थोडस कंटिन्युअस डिस्टर्बन्स पण होता आपला ह्या युनिटच्या वेळेला. इंट्रोडक्शन द्यायचा, देन कन्सेप्ट ऑफ पनिशमेंट इट्स मिनिंग डेफिनेशन्स करा म्हणून सांगितलेलं. रोमन 2, रोमन 3 टाइप्स ऑफ पनिशमेंट. हा त्यात डेथ पेनल्टी इंडिव्हिज्युअल क्वेश्चन पण येऊ शकतो म्हणून त्याची इंट्रो वेगळी लिहून दिलेली आहे. डेथ पनिशमेंट नंबर 1 पनिशमेंट. त्यात इंट्रोडक्शन, हिस्ट्री, ऑब्जेक्ट ऑफ कॅपिटल पनिशमेंट, इंडियन पेनल कोड मध्ये असे कुठले कुठले ऑफेन्सेस ज्याच्यासाठी कॅपिटल पनिशमेंट दिलेले आहे. डेथ पेनल्टी असू दे पण ती कंपल्सरी नको. Argument in favor of death penalty, argument against death penalty, and judicial approach towards the death penalty. We have discussed with Jagmohan Singh's case, Machi Singh's case, Dhananjay Chatterjee's case, Mithu versus State of Punjab case. Okay. Then second type of punishment discussed, imprisonment, in which 3 types we have discussed. Okay, simple imprisonment, rigorous imprisonment, and solitary confinement. Then we have discussed fine as a punishment, and we have discussed forfeiture of the property as a punishment, and last Roman is a conclusion. Okay, so by the way we have finished out the question. Define punishment and state the various kinds of punishment.